So hello dear students, we are discussing from the previous video the reproduction in lower and higher animals. In this chapter so far we have covered the asexual reproduction. In the asexual reproduction only single parent is involved, एकच parent involved झालेला असतो and therefore there is no variety is seen. त्याच्यामध्ये कुठली नवीन नवीन व्हरायटी तयार होत नाही म्हणून त्याला आपण जनरली तशा रिप्रोडक्शन मधून तयार होणाऱ्याला आपण नाव दिलं क्लोन्स और झेरॉक्स कॉपी. झेरॉक्स कॉपी म्हणजे सगळ्या सेम कॉपी, नवीन व्हेरिएशन काही ऍड होतच नसतं. दॅट इज द asexual reproduction and that we have seen in the case of gamule formation or by the budding process or regeneration process. Now in this video we shall have a discussion on the sexual reproduction in animals. आता इथं आपल्याला बघायचं आहे sexual reproduction in animals and particularly generally we are focusing on the human reproduction. या टॉपिक मध्ये जे काही sexual reproduction आपल्याला पाहायचं आहे आपला टोटल फोकस राहणार आहे ह्युमन बिईंगच्या रिप्रोडक्शन वरती. Now remember guys, sexual reproduction in animals, in the sexual reproduction the two parents are involved. सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या. How many parents are involved? Two parents are involved in the sexual reproduction. दोन parent involved होतात, male and female combined together. The male and female gamete combined together. आणि त्याच्यामुळे asexual reproduction म्हणून याला म्हटलेलं आहे sexual reproduction or it is also called amphimixis. बघा, it is also called amphimixis. Amphi means both, mixis means mixing, दोघांची मिक्सिंग होऊन and म्हणून सेक्शुअल रिप्रोडक्शनला आणखीन एक नाव आहे amphimixis. So two parents are involved. Now how can we define sexual reproduction? Sexual reproduction ची मग आपण व्याख्या कशी करू शकतो? The production of new offspring, the process in which, असं तुम्ही स्टार्ट करा, the process in which production of new offsprings, production of offspring म्हणा किंवा new offsprings, production of new offsprings by the formation and fusion, by the formation and fusion of gametes, by the formation and fusion of gametes, the process in which production of offspring takes place by the formation and fusion. फॉर्मेशन म्हणजे तयार होणे आणि तयार झालेले गॅमेट नंतर फ्यूज होणे. म्हणजे गॅमेट अगोदर तयार होतात ऑर्गॅनिझम मध्ये, नंतर ते फ्यूज होतात आणि ज्यावेळेस ते गॅमेट मेल आणि फिमेल गॅमेट फ्यूज होतात त्यावेळेस नवीन एक इंडिव्हिज्युअल प्रोड्यूस केला जातो. न्यू ऑफस्प्रिंग्स आर प्रोड्यूस्ड बाय द फॉर्मेशन अँड फ्युजन ऑफ गॅमेट्स. दॅट प्रोसेस इज कॉल्ड रिप्रोडक्शन, सेक्शुअल रिप्रोडक्शन ऑर एम्फिमिक्सिस. त्याला काय म्हटलं जातं? सेक्शुअल रिप्रोडक्शन किंवा एम्फिमिक्सिस असं म्हटलं जातं. म्हणजे सेक्शुअल रिप्रोडक्शन साठी सगळ्यात महत्वाची गरज आहे देअर शुड बी प्रेझेन्स ऑफ टू पॅरेंट्स, टू अपोजिट सेक्सेस, दोन अपोजिट सेक्सेस एकत्र येणं गरजेचं आहे, तरच लैंगिक प्रजनन होतं. अलैंगिक मध्ये फक्त एकच ऑर्गॅनिझम गरजेचा असतो, लैंगिक प्रजननामध्ये दोन ऑर्गॅनिझम गरजेचे असतात. अँड रिमेंबर गाईज, दिस प्रोसेस इज अ टाइम टेकिंग प्रोसेस. इट इज नॉट ए क्विक मेथड. जशी एसेक्शुअल रिप्रोडक्शन जरा लवकर होत होती तसं ही क्विक नाही. इट इज अ टाइम टेकिंग प्रोसेस. इट इज अ कॉम्प्लेक्स प्रोसेस. लक्षात घ्या, ही थोडीशी एसेक्शुअल रिप्रोडक्शन पेक्षा जटिल प्रक्रिया आहे, हे सुद्धा आपल्याला तिथं लक्षात घ्यायचंय. अँड देन इन द सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये आपल्याला we observe different types of variations from parents. पॅरेंट पेक्षा काहीतरी नवीन तयार झालेलं आपल्याला सहसा दिसतं. तुम्ही बघा, एखाद्या आई वडिलाला जर मूलबाळ असेल तर एक्झॅक्टली ते पप्पासारखं नसतं किंवा एक्झॅक्टली तो त्याच्या आईसारखा नसतो. देर इज कॉम्बिनेशन ऑफ न्यू कॅरेक्टर फ्रॉम द पॅरेंट. पॅरेंट मधले कॅरेक्टर्स कंबाईन होऊन एक नवीन काहीतरी प्रजाती तयार झालेली असते. सम कॅरेक्टर्स फ्रॉम मदर अँड सम कॅरेक्टर्स फ्रॉम फादर आर ट्रान्सफर्ड जेनेटिकली. आणि म्हणून नवीन तयार होणारा इंडिव्हिज्युअल थोडासा आईसारखा आणि थोडासा पप्पासारखा दिसत असतो. म्हणजे तिथं नवीन नवीन व्हरायटी तयार होत असतात आणि व्हेरिएशन्स असल्यामुळं तिथं तुम्हाला जेनेटिकली वेगवेगळे ऑर्गॅनिझम तयार झाले. वेगवेगळे ऑर्गॅनिझम म्हणजे वेगवेगळे कॅरेक्टर त्या ऑर्गॅनिझम मध्ये आपल्याला आढळतात. ते
एसेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये हा ड्रॉबॅक होता. तिथं व्हेरिएशन्स दिसत नव्हते, तिथं सेम झेरॉक्स कॉपी म्हणजे क्लोन्स तयार व्हायच्या, पण इथं व्हेरिएशन्स दिसतात. हे आणखीन एक महत्वाचं आहे. अँड ड्युरिंग द सेक्शुअल रिप्रोडक्शन द गॅमेट फॉर्मेशन, सगळ्यात महत्वाची प्रोसेस आहे गॅमेट तयार होणे. द मेल, आता ह्युमन बिईंगच्या बाबतीत जर बोलायचं झालं, फॉर्मेशन ऑफ स्पर्म अँड फॉर्मेशन ऑफ एग इन द फिमेल, ओव्हरी मधला एग तयार होणे आणि टेस्टिस मध्ये स्पर्म तयार होणे. हा स्पर्म इज ए मेल गॅमेट अँड एग produced in the ovary is female gamete and that sperm and egg fuse together. पण हे स्पर्म आणि एग तयार होत असताना इथं सगळ्यात महत्वाची प्रोसेस व्हायली, दॅट इज मियोसिस. and meiosis is reduction division. From the diploid organism we are getting haploid gametes. आपल्याला कसे गॅमेट्स मिळतात? हॅप्लॉइड गॅमेट्स. डिप्लॉइड ऑर्गॅनिझम पासून आपल्याला कसले गॅमेट्स मिळतात? हॅप्लॉइड गॅमेट्स मिळतात. आणि म्हणून इथं डिप्लॉइडचं रूपांतर हॅप्लॉइड मध्ये व्हायले, म्हणजेच क्रोमोझोम नंबर हाफनं रिड्यूस व्हायलाय, म्हणजेच इथं रिडक्शन व्हायले, रिडक्शन डिव्हिजन व्हायले. अँड देअरफॉर that we call it meiosis. And we in the 11th standard we have seen what is mitosis, meiosis. तर asexual मध्ये मायटॉसिस होतं, तिथं मियोसिस होत नाही. पण इथं सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये जनरली तुम्हाला काय दिसतं? मियोसिस ही प्रक्रिया झालेली तुम्हाला दिसते. सो दिस इज ऑल अबाउट द इंट्रोडक्टरी पार्ट ऑफ द सेक्शुअल रिप्रोडक्शन इन द एनिमल्स. नाउ देअर आर इन द सेक्शुअली रिप्रोड्युसिंग एनिमल्स, मग जे काही सेक्शुअली रिप्रोड्यूस होणारे एनिमल्स आहेत, ह्युमन बिंग्स आहेत, डॉंकीज आहेत, गोट आहे, वेगवेगळे मॅमल्स मधले बरेच ऑर्गॅनिझम दे रिप्रोड्यूस सेक्शुअली. आणि मग हे सेक्शुअली रिप्रोड्यूस होणारे जे एनिमल्स आहेत, जनरली दे शो, अकॉर्डिंग टू माय नॉलेज, दे शो 3 phases ऑफ द रिप्रोडक्शन. त्यांच्या रिप्रोडक्शन मध्ये 3 वेगवेगळ्या फेजेस, त्यांच्या लाईफमध्ये 3 डिफरंट फेजेस आर ऑब्झर्व्ड इन देअर लाईफ टाईम. त्यांच्या पूर्ण जीवन काळात कुठल्याही सजीवांमध्ये जनरली, पण जे कोणते लैंगिक प्रजनन करणाऱ्या सजीवांमध्ये 3 त्यांच्या लाईफचे आपण डिव्हिजन करू शकतो. कोणते 3 लाईफचे डिव्हिजन करू शकतो? बघा, त्याची लाईफ 3 भागामध्ये आपल्याला विभागता येऊ शकते. द फर्स्ट वन इज ज्युएनाईल फेज. बघा, जनरली आता ह्युमन बिईंगच्या बाबतीत जर बोलायचं झालं, दिस इज द फर्स्ट फेज इन द लाईफ ऑफ ह्युमन बिईंग, दॅट इज द ज्युएनाईल फेज. द सेकंड फेज इज द reproductive maturity phase. The second phase is the reproductive maturity phase. Reproductive maturity phase. And the third one I can say here, this is not given in the book but just I am dividing here, aging phase or post reproductive phase. Okay, एजिंग फेज. असे आपण एक 3 डिव्हिजन कुठल्याही ह्युमन बिईंगच्या लाईफमध्ये ह्या 3 फेजेस येत असतात. ज्युएनाईल फेज, व्हॉट इज द, ज्याला आपण म्हणतो बाल्यावस्था. काय असतं यावर? दिस ज्युएनाईल फेज इज नॉट रिप्रोडक्टिव्ह. याच्यामध्ये रिप्रोडक्शन होत नाही. इन दिस प्रोसेस देर इज नो रिप्रोडक्शन. बाल्यावस्थेमध्ये कुठलाच सजीव, मग तो मेल ह्युमन बिईंग असेल अथवा फिमेल ह्युमन बिईंग असेल, शी ऑर ही कॅनॉट प्रोड्यूस ऑफस्प्रिंग. बाल्यावस्थेमध्ये ते बाळाला जन्म देऊ शकत नाहीत, ना फिमेल ना मेल. म्हणजे ह्या जी फेज आहे, जनरली दिस इज ओनली द ग्रोथ फेज, नॉट रिप्रोडक्शन. याच्यात रिप्रोडक्शन होत नाही. कोणत्या? ज्युएनाईल फेज मध्ये. अँड जनरली in this process only physical growth occurs. कसली ग्रोथ होते लेकरांनो? फिजिकल ग्रोथ. फिजिकल ग्रोथ म्हणजे शारीरिक वाढ होण्याचा काळ जो आहे तो आहे बाल्यावस्था. या काळामध्ये फक्त त्याची फिजिकल ग्रोथ होते. इन्क्रीज इन द हाईट, मसल ग्रोथ, ओके, व्हॉट एव्हर चेंजेस आर ऑब्झर्व्ड. म्हणजे हे सगळं शारीरिक वाढ, उंची वाढण्याचं काम, शरीर वाढण्याचं काम, वजन वाढण्याचं काम, एवढ्या ज्या सगळ्या घटना आहेत, म्हणजे जनरली फिजिकल ग्रोथ होण्याचा जो काळ आहे तो त्या ह्युमन बिईंगच्या लाईफमध्ये, मग ते मेल असेल अथवा फिमेल असेल, तो कोणता आहे? ज्युएनाईल फेज आहे. ओके, अँड इन दिस फेज देर इज नो रिप्रोडक्शन. रिमेंबर व्हेरी वेल, हे एक लक्षात ठेवा, याच्यामध्ये रिप्रोडक्शन करू शकत नाही. ही ऑर शी कॅनॉट रिप्रोड्यूस. ती किंवा तो रिप्रोडक्शन म्हणजेच प्रजनन करू शकत नाही. अँड सेकंड फेज कोणती आहे? रिप्रोडक्टिव्ह फेज. अँड दिस रिप्रोडक्टिव्ह फेज is the phase in which generally the physical growth is almost over.
फिजिकल ग्रोथ इज ऑलमोस्ट ओव्हर. सहसा शारीरिक वाढ या काळामध्ये संपलेली असते. तुमची जी काही हाईट आहे, जे काही मसल स्ट्रेंथ आहेत, जे काही तुमचं वेट वगैरे बाकीच्या काही गोष्टी महत्वाच्या असतील, शारीरिक वाढ होण्याची सहसा आता रेट हा मंदावलेला असतो. तुमची आता या काळानंतर ज्युव्हेनाईल फेज नंतर म्हणजेच रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेजमध्ये सहसा तुमची शारीरिक वाढ न होता जनरली देर इज ग्रोथ अँड ऍक्टिव्हिटी इन्क्रीज इन द ऍक्टिव्हिटी ऑफ सेक्स ऑर्गन्स. जनरली इथं काय होतं, जे काही सेक्शुअल ऍक्टिव्हिटी आहे, सेक्स ऑर्गनची वाढ आहे, ती सेक्स ऑर्गन्सची वाढ व्हायला लागते. अँड ऍक्टिव्हिटी अँड ग्रोथ इन द सेक्स ऑर्गन्स. सेक्स ऑर्गनची ऍक्टिव्हिटी या काळामध्ये वाढायला लागते. जे काही लैंगिक अवयव आहेत त्यांच्यातल्या चेतना वाढायला लागतात, त्यांची वाढ व्हायला लागते. जे काही मग फिमेल्सचे काही सेक्स ऑर्गन ते आपल्याला बघायचे पुढं, मेल्सचे काही सेक्स ऑर्गन्स आहेत यांच्यामध्ये वाढ व्हायला लागते आणि त्यांची ऍक्टिव्हिटी वाढायला लागते. प्रोडक्शन ऑफ स्पर्म व्हायला लागतं. ओके, आणि म्हणून याच्यामध्ये फिजिकल ग्रोथ न होता ही सहसा काय होते, सेक्स ऑर्गनची ग्रोथ आणि त्यांची ऍक्टिव्हिटी या काळामध्ये वाढायला लागलेली असते. कोणत्या, तुमच्या प्रजनावस्था. ही कोणती अवस्था आहे, प्रजननावस्था. ही कोणती होती, बाल्यावस्था, बालावस्था. याच्यामध्ये फक्त शारीरिक वाढ होते, याच्यामध्ये मात्र लैंगिक अवयवाची वाढ आणि त्यांची ऍक्टिव्हिटी, त्यांची पूर्ण क्रियाशीलता वाढलेली असते. अँड जनरली इन द मेल्समध्ये लेकरांनो लक्षात घ्या, जनरली इन द मेल्स द रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज RMP, ही रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज जी आहे जनरली इट इज अटेंड ॲट द एज ऑफ 13 to 14 years. सहसा ती कोणत्या वर्षी मुलांमध्ये येते, 13 ते 14व्या वर्षी मूल सहसा प्रजननावस्था दाखवतं. इन द डिफरंट ॲनिमल्स this reproductive maturity phase may be different, means in the different human beings. कुठल्या मुलांबाळामध्ये ती 13व्या 14व्या वर्षी येईल, कुठल्या मुलांबाळामध्ये ती 15व्या 16व्या वर्षी येईल, कुठल्या मुलांबाळांमध्ये ती 10व्या 11व्या वर्षी सुद्धा येऊ शकते. मीन्स डिपेंडिंग अपॉन द इंडिव्हिज्युअल दिस रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज मे व्हॅरी. ती बदलू शकते. असं नाही की मी इथं 13 14वा आकडा सांगितलाय म्हणजे लगेच मूलबाळ शहाणा झालं किंवा तो मुलगा शहाणा झाला आणि त्याचं आता लग्न करायला हरकत नाही, असं नाही. पण जनरली द रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज इज अटेन्ड ॲट द एज ऑफ 13 to 14 years. अँड इन द केस ऑफ फिमेल्स, सहसा मुलींमध्ये दॅट रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज इज अटेन्ड ॲट द एज ऑफ 11 to 13 years. सहसा त्यांच्यामध्ये केव्हा येते, 11 to 13 years. दॅट इज द प्युबर्टी, एज ऑफ द प्युबर्टी आपण ज्याला म्हणतो, प्युबर्टी पिरियड. किंवा आपण वी हॅव सीन इन द प्रिव्हियस टॉपिक ह्युमन हेल्थ अँड डिसीजेस, ॲडोलसंट पिरियड. दॅट ॲडोलसन्स इज द एज ऑफ रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज. सहसा हेच एजमध्ये आपल्याला काय येते, रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज येत असते. अँड थर्ड वन इज द एजिंग फेज. इन द एजिंग फेज जनरली it is attained at the certain maturity or at the age of certain years. काही विशिष्ट वयानंतर, काही विशिष्ट वर्षानंतर तुमच्यात एजिंग व्हायला लागते. एजिंग म्हणजे तुम्ही आता प्रौढत्वाकडे, तुम्ही वृद्धावस्थे, थोडक्यात आपण त्याला म्हणू वृद्धावस्था. वृद्धावस्थेमध्ये सहसा लेकरांनो रिप्रोडक्टिव्ह पॉवर इज रिड्युस्ड. सहसा याच्यामध्ये काय होते, रिप्रोडक्टिव्ह पॉवर, लैंगिक प्रजनन करण्याची क्षमता ही रिड्यूस होते. ऑर इट मे स्टॉप, ती कधी स्टॉप पण होऊन जाते. म्हणजे जनरली फिमेल्समध्ये आपल्याला म्हणता येईल मेनोपॉज. आपल्याला ह्या चॅप्टरमध्ये डिटेलमध्ये बघायचं आहे. म्हणजे वयाच्या 45-50व्या वर्षानंतर महिला बाळांना, मुलाबाळांना सहसा जन्म देऊ शकत नाहीत. पुरुषही जनरली 55-60 वर्षाच्या नंतर मुलाबाळांना जन्म देऊ शकत नाहीत. म्हणजे एका विशिष्ट वयानंतर त्यांच्यामध्ये एजिंग फेज दिसायला लागते की त्याच्यानंतर त्यांना अपत्य होऊ शकत नाही. म्हणजे सेक्स ऑर्गनची ऍक्टिव्हिटी तिथं काय झालेली असते, रिड्यूस झालेली असते. द सेक्स पॉवर इज रिड्युस्ड. या काळामध्ये सहसा सेक्शुअल पॉवर ही नाहीशी होते. अँड दॅट इज द एजिंग फेज अँड दॅट इज जनरली अटेन्ड आफ्टर द एज ऑफ 50 ऑर मोर दॅन 50 years ऑफ द एज. सहसा 50 ते 50 वर्षाच्या वयाच्या नंतर तुम्हाला ही एज आढळून आलेली दिसेल. सो इन धिस फेज देर इज नो रिप्रोडक्शन अगेन. सहसा याही काळांमध्ये सहसा रिप्रोडक्शन होऊ शकत नाही. एका विशिष्ट काळ, दॅट इज नॉट पर्टिक्युलर ऑर वी कॅनॉट से द फिक्स दिस इज द टाइम ऑफ एजिंग फेज. असं काय आपण सांगू शकणार. डिपेंडिंग अपॉन द इंडिव्हिज्युअल दॅट टाइम मे व्हॅरी. कुणांमध्ये मासिक पाळी 45व्या वर्षी समाप्त होते, थांबते. कुणांमध्ये 50व्या वर्षी थांबते. पुरुषांमध्ये ही तुमचं जे सेक्शुअल पॉवर आहे ते 55-60व्या वर्षी, 50-55व्या वर्षी. कुणा डिपेंडिंग अपॉन युअर बिहेवियर अँड युअर हॅबिट्स. तुमच्या कोणत्या हॅबिट्स आहेत, कोणतं
वागणूक कशी आहे याच्यावर सुद्धा तुमचं एजिंग फेज ठरत असतं, डिपेंडिंग अपॉन द एक्झरसाइज. सगळ्याच ह्या खूप मॅटर करतात बाबी. एजिंग फेज प्रत्येकामध्ये वेगळं असतं. सो देर आर 3 फेजेस इन द लाईफ ऑफ ह्युमन बिईंग. द प्री रिप्रोडक्टिव्ह, रिप्रोडक्टिव्ह अँड पोस्ट रिप्रोडक्टिव्ह असं सुद्धा त्याला म्हणू शकतो. म्हणजे ज्युएनाईल फेज, रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज अँड एजिंग फेज. ओके, नाव नेक्स्ट इन द रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज. ही जी आहे रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज, ह्या म्हणजेच प्रजननावस्थेचा काळ, ज्याच्यामध्ये प्रजनन करू शकतो ती महिला किंवा तो पुरुष. ह्या प्रजननावस्थेच्या काळांमध्ये काय काय इव्हेंट्स घडू शकतात? इव्हेंट्स इन द सेक्शुअल रिप्रोडक्शन. सेक्शुअल रिप्रोडक्शन लैंगिक प्रजनन करत असताना, म्हणजेच लैंगिक प्रजनन कोणत्या काळात व्हायले? या मिडल पिरियडमध्ये, म्हणजेच रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज म्हणजे 13 ते 14 वर्षापासून 50-55व्या वर्षापर्यंत हे जे काही तुमचा रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटीचा फेज आहे, याच्यामध्ये नेमकं सेक्शुअल रिप्रोडक्शन एखादा ह्युमन बिईंग करायला, मेल किंवा फिमेल रिप्रोड्यूस व्हायलेत, लैंगिक प्रजनन ते करायचा प्रयत्न करायचा. मग त्याच्यामध्ये नेमके काय काय इव्हेंट्स होऊ शकतात, काय काय आहेत? तर बघा, आय हॅव डिवायडेड द इव्हेंट्स इन 3 क्लासेस. 3 त्याचे मी डिव्हिजन केलेलं आहे. इव्हेंट्स कोणते कोणते आहेत? एक, प्री फर्टिलायझेशन. प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स, प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स. द सेकंड वन इज fertilization events, and third one I have categorized the events in the post fertilization events. बघा, याच्या नावातच तुम्हाला कळत असेल की जे काही इव्हेंट्स, ज्या काही घडामोडी घडायल्यात लैंगिक प्रजनन होत असताना, म्हणजेच पुरुषाचा स्त्री बरोबर मिलन होत असताना, संभोग होत असताना, सेक्शुअल कॉन्टॅक्ट होत असताना, त्या सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये हे 3 घटक किंवा 3 घडामोडी या ठिकाणी घडायल्यात. प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स, fertilization events and post fertilization events. Now remember guys, pre-fertilization events म्हणजे नेमकं काय? इन द pre-fertilization events जनरली काय काय होतं याच्यामध्ये? तर सगळ्यात महत्वाची स्टेप आहे गॅमेटोजेनेसिस. म्हणजे गॅमेट तयार होतात या काळामध्ये. प्री फर्टिलायझेशन म्हणजे फर्टिलायझेशन होण्याच्या अगोदर, फलन होण्याच्या अगोदर, म्हणजे त्या पुरुषात आणि स्त्रीमध्ये त्यांचे गॅमेट तयार होतात. आणि गॅमेट तयार होणे म्हणजे गॅमेटोजेनेसिस. म्हणजे मेलमध्ये स्पर्म तयार होणे, फिमेलच्या ओव्हरीमध्ये एग तयार होणे. हे कुणामध्ये व्हायले? गॅमेटोजेनेसिस. सेकंड आहे गॅमेट ट्रान्सफर. नंतर काय व्हायले? ह्या म्हणजे फलन होण्याच्या अगोदर, फर्टिलायझेशन होण्याच्या, प्री म्हणजे अगोदर, पोस्ट म्हणजे नंतर. मग फर्टिलायझेशनच्या अगोदरची इव्हेंट म्हणजे प्री फर्टिलायझेशन. दुसरं काय व्हायला? गॅमेट ट्रान्सफर व्हायला. गॅमेट ट्रान्सफर व्हायला. हे गॅमेट म्हणजे मेलकडचे स्पर्म फिमेलकडच्या ओव्हरीमध्ये, आपल्या फिमेलच्या व्हेजायनल ट्रॅकमध्ये एगकडे चाललेले आहेत, म्हणजे इन्सेमिनेशन व्हायले. ते आपल्याला नंतर बघायचंच आहे. तर मग आता हे गॅमेट ट्रान्सफर झालं. आता फर्टिलायझेशन इव्हेंटमध्ये काय व्हायले? इथं मेल गॅमेट अँड फिमेल गॅमेट, मेल गॅमेट अँड फिमेल गॅमेट दे आर क्रॉसिंग टुगेदर. त्यांच्यामध्ये फ्युजन व्हायले. दिस इज द मेल गॅमेट अँड फिमेल गॅमेट. मेल आणि फिमेल गॅमेटचं फ्युजन होण्याचं काळ, आपलं फ्युजन होण्याचं काम कुठल्या इव्हेंटमध्ये घडतं? फर्टिलायझेशनचे इव्हेंट. मेल अँड फिमेल गॅमेट्स फ्यूज टुगेदर टू फॉर्म ए झायगोट. इथं फर्टिलायझेशन होऊन काय तयार व्हायलंय? झायगोट तयार व्हायलंय. आणि पोस्ट फर्टिलायझेशन, मग ह्यांचं फ्युजन झालं. फ्युजन झाल्यानंतर, पोस्ट फर्टिलायझेशन झाल्यानंतर काय तयार व्हायलंय? झायगोट तयार व्हायलंय, म्हणजे युग्मनज तयार व्हायलंय. अँड देन झायगोट तयार झाल्यानंतर एम्ब्रिओजेनेसिस व्हायलंय. एम्ब्रिओजेनेसिस म्हणजे त्याचा गर्भ तयार व्हायलाय. एम्ब्रिओजेनेसिस व्हायले. देन जेस्टेशन अँड देन पार्च्युरेशन. एम्ब्रिओजेनेसिस म्हणजे एम्ब्रिओची वाढ होणे, भ्रूणाची वाढ होणे, गर्भाची वाढ होणे. गर्भ वाढल्यानंतर त्याच्यात जेस्टेशन म्हणजे त्याच्या वाढीचा काळ, पूर्ण वाढ तयार व्हायली. ऑर्गॅनोजेनेसिस व्हायले, ऑर्गन्स तयार व्हायले. आणि ऑर्गन्स तयार झाल्यानंतर ऍट द एंड पार्च्युरेशन. पार्च्युरेशन म्हणजे गिव्हिंग बर्थ टू द इंडिव्हिज्युअल. त्या बाळाला नंतर काय दिला चाललाय? जन्म दिला चाललाय. म्हणजे फर्टिलायझेशनच्या नंतरचे इव्हेंट झायगोट फॉर्मेशन, एम्ब्रिओजेनेसिस, जेस्टेशन अँड पार्च्युरेशन. जेस्टेशन अँड पार्च्युरेशन.
पार्च्युरेशन. तर हे एवढे इव्हेंट, पोस्ट फर्टिलायझेशन इव्हेंट, फर्टिलायझेशनमध्ये मेल आणि फिमेलचं फ्युजन व्हायले, प्री फर्टिलायझेशनमध्ये गॅमेट तयार होणे आणि गॅमेट मेलकडून फिमेलकडे ट्रान्सफर होणे. सो दीज आर द इव्हेंट्स टेकिंग प्लेस इन द प्रोसेस ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन. नाव देर आर सर्टन टाइप्स ऑफ ब्रीडर्स. ब्रीडर्स म्हणजे जे सेक्शुअल रिप्रोडक्शन करतात. सच इंडिव्हिज्युअल्स आर कॉल्ड ब्रीडर्स. मग ते कोणी असो सेक्शुअल नाव देर आर 2 टाइप्स ऑफ ब्रीडर्स. 2 प्रकारचे ब्रीडर्स आहेत लेकरांनो, जे सेक्शुअली रिप्रोड्यूस करणारे ऑर्गॅनिझम्स आहेत, लैंगिक प्रजनन करणारे ऑर्गॅनिझम्स आहेत. दे शो 2 डिफरंट टाइप्स ऑफ ब्रीडिंग. 2 वेगवेगळे ब्रीडिंग पॅटर्न ते दाखवतात. सम आर सीझनल ब्रीडर्स. सीझनल ब्रीडर्स. काही ब्रीडर्स काय आहेत? सीझनल ब्रीडर्स आहेत. अँड सम ब्रीडर्स आर कंटिन्युअस ब्रीडर्स. कंटिन्युअस म्हणजे ते त्यांच्या पूर्ण इयरमध्ये, वर्षभराच्या काळामध्ये कधीही बाळाला जन्म देऊ शकतात. एक्झाम्पल वी पीपल, ह्युमन बिईंग मध्ये जानेवारी टू डिसेंबर, 1 जानेवारी टू द 31 डिसेंबर मध्ये कधीही बाळाचा जन्म होऊ शकतो. तो इंडिव्हिज्युअल त्या बाळाला कुठल्याही या वर्षभराच्या कुठल्याही दिवसामध्ये जन्म देऊ शकतो, कुठल्याही काळात फर्टिलायझेशन करू शकतो. म्हणजे हे कसलं ब्रीडिंग आहे? कंटिन्युअस ब्रीडिंग करणारे ब्रीडर्स आहेत. एक्झाम्पल कोणता आहे कंटिन्युअस ब्रीडिंग करणारे? ह्युमन बिईंग. पण सीझनल ब्रीडर्स जे आहेत, जे काही विशिष्ट मोसमामध्येच ब्रीडिंग करतात, कधीही वर्षभरातून त्यांनी त्यांच्या अपत्यांना जन्म देत नाहीत. एक्झाम्पल मध्ये सीझनल ब्रीडर्स मध्ये गोट आहे, शेळी आहे, डॉंकी आहे. बरोबर आहे, डॉंकी आहे. म्हणजे हे जे काही थोडी 1-2 उदाहरण तुम्हाला फक्त, की बाबा यांना काही विशिष्ट असा काळ ठरलेला आहे की त्या काळामध्येच त्यांचा ब्रीडिंग पिरियड आलेला असतो. कधीही ते सहसा ब्रीडिंग करत नाहीत. सेक्शुअली रिप्रोड्यूस करणारे ऑर्गॅनिझम म्हणजेच ब्रीडर्स 2 वेगवेगळ्या पद्धतीनं ब्रीडिंग करतात. काही सीझनली ब्रीडिंग करतात. ब्रीडिंग करणे म्हणजे नवीन अपत्याला जन्म देणे, सेक्शुअल रिप्रोडक्शन करणे. मग काही विशिष्ट सीझनमध्येच ते ब्रीडिंग करतात, कधीही अपत्याला जन्म देत नाहीत. असे सीझनल ब्रीडर्स. अँड दोज ऑर्गॅनिझम विच कॅन गिव्ह बर्थ टू द इंडिव्हिज्युअल ऑर विच कॅन रिप्रोड्यूस सेक्शुअली इन एनी पिरियड ऑफ द इयर. त्या वर्षभरातल्या कुठल्याही सीझनमध्ये ते रिप्रोड्यूस करू शकतात, असे कंटिन्युअस ब्रीडर. सो देर आर 2 टाइप्स ऑफ ब्रीडर्स, सीझनल ब्रीडर्स अँड कंटिन्युअस. कंटिन्युअस ब्रीडर्स मध्ये वी पीपल, ह्युमन बिईंग कॅन रिप्रोड्यूस सेक्शुअली इन एनी डे or in any season of the year. So this is all about the phases, events and breeders in the sexual reproduction. In the next video we shall discuss human reproduction. So thank you guys.